महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं मध्य रेल्वे 8 विशेष लोकल चालवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण आणि सीएसएमटी ते पनवेल या मार्गांवर या 8 विशेष गाड्या धावणार आहेत. मध्यरात्री या विशेष गाड्या धावणार आहेत. गाड्यांचे शेड्यूल नेमकं कसं आहे एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून ही माहिती पाहूया. आज मध्यरात्री विशेष लोकल गाडी चालवली जाईल. महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं या विशेष गाड्या चालवण्यात येतात. कल्याण पनवेलवरून विशेष सीएसएमटी अशा या गाड्या चालवल्या जातील. कल्याणवरून मध्यरात्री 1 आणि 2:30 ही लोकल असेल. त्यानंतर सीएसएमटीवरून मध्यरात्री 1:30 आणि 2:30 कल्याणची लोकल असेल. पनवेलवरून रात्री 1:15 आणि 2:30 लोकल असेल. सीएसएमटीवरून 1:40 आणि 2:40 पनवेलसाठी लोकल असेल. गेले 2 ते 3 दिवसांपासून बरसत असलेल्या अवकाळी पावसानं उत्तर पुणे जिल्ह्यातला बळीराजा हतबल झालाय. शिरूर तालुक्यातल्या वाघाळी परिसरात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे कांदा, ऊस, भाजीपाला आणि इतर पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे हवालदिल शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय. अवकाळी पावसाचा कांद्याला मोठा फटका बसलाय. बाजारामध्ये भिजलेल्या कांद्याला पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2 ते 4 रुपये भाव मिळाला. वाळवण्यासाठी ठेवलेला कांदा पाण्यामध्ये गेलाय. कांदा भिजला नसता तर चांगली रक्कम शेतकऱ्यांच्या हातामध्ये पडली असती. पण अवकाळी पावसानं शेतातली पिकं खराब तर केलीच आहेत, पण तयार झालेल्या पिकांचंही नुकसान झालंय. गेल्या 8 दिवसांपासून वाशिम जिल्ह्यातल्या वातावरणामध्ये बदल झाल्यानं तूर, हरभरा, हळद आणि भाजीपाल्यासह फळबागांना मोठ्या प्रमाणावर फटका बसतोय. तूर पिकावर मर रोग पडतोय. झाडाला वाळवी लागली आहे. आधी सततच्या पावसामुळे तुरीचं पीक जळून गेलंय आणि आता तूर पीक फुलांच्या अवस्थेत असताना वातावरण बदलामुळे शेतकरी चिंताग्रस्त. नौदल दिनाच्या पार्श्वभूमीवर शनिवारी मुंबईमध्ये देशातला सर्वात मोठा राष्ट्रध्वज फडकावण्यात आला. वेस्टर्न नेव्हल कमांडनं नेव्हल डॉकयार्डमध्ये 225 फूट लांब आणि 150 फूट रुंदीचा हा ध्वज फडकावला. खादीपासून तयार केलेल्या या झेंड्याचं वजन हे तब्बल 1400 किलो आहे. खादी आणि ग्रामोद्योग मंडळानं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हा ध्वज उठवला. राष्ट्रपती रामनाथ कोविंद उद्या रोपवेनं किल्ले रायगडावर जाणार आहेत आणि त्यासाठी किल्ल्यावरच्या होळीच्या माळ्यावर हेलिपॅड तयार करण्यात आलंय. मात्र होळीच्या माळावरील शिवपुतळ्यावर हेलिकॉप्टरच्या आगमन आणि उड्डाणावेळी धूळ उडते, त्यामुळे तिथं हेलिपॅड करण्याला शिवप्रेमींनी विरोध केलाय. त्यानंतर कोविंद यांनी रोपवेचा पर्याय स्वीकारलाय. फेसबुक आणि गुगल यांना जाहिरातीतून मिळणारा एकत्रित महसूल अर्थात ॲड रेव्हेन्यू हा पहिल्या 10 क्रमांकाच्या पारंपरिक प्रसारमाध्यमांपेक्षा सुमारे 15,000 कोटी रुपयांनी अधिक असल्याचं समोर आलंय. द इंडियन एक्सप्रेसनं केलेल्या विश्लेषणातून ही बाब स्पष्ट झाली आहे आणि त्यामुळे आता भारतातल्या पारंपरिक डिजिटल प्रसारमाध्यमांसमोर ही चिंतेची बाब मानली जाते. छत्रपतींचा विचार म्हणजे